ಹಂಗೇಶನ್ಮಿಗೆ ಪ್ರೀತಿ ಬಂಧು ಬಾಂಧವಾಂಕ ನನ್ನ ಮಾಯಿಲ್ ನಮಸ್ಕಾರ. आजी आषाढ एकादशी भारी लायक दीस. आषाढ एकादशी म्हणताची, शायनी एकादशी म्हणताची, महा एकादशी म्हणताची, प्रथम एकादशी म्हणताची, तशींची पद्म एकादशी म्हणून सांगताची. आजी पंढरापुरांत आमगेल विठोबा रखमाईले स्थानारी देवस्थानांत भारी गवजी यात्रा पुरा जाता. चंद्रभागाचे नैंची तीरारी ते एक पंढरापुराचे विठोबाल देवस्थान भारी एक लायक प्लेस. लक्षगटले विठोबाले आमगेल विठ्ठलाले डिवोटीज आजी पंढरापुराक तांगे तांगेले पालंकी पुरा घेऊन येवची एक पद्धती. वय पुरा संत आमगेल ज्ञान देवाले इमेज तागेले फोटो पुरा पालंकी घालून आनंदी दाखवून येताची. तशीची नामदेवाले फोटो तांनी पालंकी घेऊन नारसी नामदेवादले हांगा प्लेस दाखवून येताची. तशीची तुकारामाले इमेज पालंकी घालून देह दाखवून येताची. संत एकनाथाले पालंकी पैताना दाखवून येता. तशीची निवृत्तीनाथ संताले पालंकी त्र्यंबकेश्वरा दाखवून येता. मुक्ताबाईले मुक्ताईनगरा दाखवून येता. सपानाले सासवाडे दाखवून येता. तशी आजी आषाढ एकादशी दिस पूर तंतनी संताले पूर अभंग तुकारामो ज्ञानेश्वराले पूरा अभंगनी म्हणू ते पुरा तांगे तांगे संताले पालंकी पुरा घेऊन पंढरापुरा येवचे पद्धती. तशी आमका पंढरापुरा वचा जायनातलारी घरलागीची दावाले अभंग म्हणकी विठ्ठलाले नामस्मरण करून आईची आषाढ एकादशी आम्ही आचरण करूया. हांगा अमेरिकांत आमगे घरला झालेले एक सान दवाक फुल्लाच पूजा आषाढ एकादशीक आणि त्या रुक्मिणीक एक कपड मी गेले बहिणी विद्या इंडिया दकुंतीने एक पैठाणी कपड लायक घेऊन येली. तशी आम्ही केनेई नेशी पुढे त्या देवीक अर्पण करून मागीर आम्ही नेशे. तशी आजी लायक आषाढ एकादशी दिस जल निमती आमगेल रुक्मिणीक आईचे कपड तिक समर्पण. या व्हिडिओंत आमगे घरला गेल्यार आषाढ एकादशीचे एक पूजेची झलक तुमगे उठू शेअर करता. तुमक पुरा आषाढ एकादशीचे शुभाशय. येता नमस्कार. दाविला सुहा
विठ्ठल